होळी स्पेशल पुरणपोळी बनवते आहे, रंगीबेरंगी आणि कलर मध्ये एकदम मस्त बनवते आहे. छोटे छोटे त्याचं साहित्य दाखवते. हे मैदा आहे, मैद्याचं पीठ आहे 1/2 किलो. हे मीठ आहे, चवीपुरतं घ्यायचं आहे. हे तेल आहे, म्हणजे पिठामध्ये मळण्यासाठी घ्यायचं आहे. हे हळद आहे, हे पाणी आहे आणि हे आहे ना चण्याची डाळ. जसे मी तुम्हाला पोळ्याचा व्हिडिओ दाखवलाय ना पुरणपोळीचा, तसेच मी आज पोळ्या बनवणार आहे, पण होळी स्पेशल पोळ्या बनवणार आहे छोटे छोटे. त्याच्यासाठी मी हे 1/2 किलो चण्याची डाळ शिजवून त्याच्यामध्ये साखर वगैरे गूळ वगैरे टाकून सगळे असे रेडी करून दाखवले आहे. हे आता मी चाळणीमध्ये आहे ना सारण करून घेणार आहे आणि तुम्हाला आहे ना पीठ मळून त्याचा गोळा करून दाखवणार आहे. ही डाळ आहे ना ही अशी चाळणीमध्ये ना अशी घासायची, म्हणजे ते कसं माहिती आहे, ते बारीक बारीक आहे ना त्याच्यामध्ये पडते. हे असं सारण आहे ना, वरून आपण हात फिरवला ना ते सारण असं चाळणीतून खाली भांड्यामध्ये सारण असं पूर्ण चाळून झालंय. हे जाडजाड राहिलंय. हे कसं आपली छोटी मुलं असतील ना घरामध्ये, तर त्यांना असं थोडं थोडं खायला द्यायचं. आणि हे सारण आहे बघा, हे सारण बनलंय कसं हलकं हलकं झालंय. असं गोळा करून ठेवायचा आणि पीठ भिजवून घ्यायचं. हे मैद्याचं पीठ घेतलंय, आता ते भिजवून गोळा करायचं आहे मला. त्यासाठी हे लाटायला आहे ना हे थोडंसं पीठ ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. असं थोडंसं मीठ टाकायचं. थोडीशी हळद टाकायची. आता याच्यात मी मीठ टाकलंय. आता हे थोडंसं तेल घेतलंय. हे 2 चमचे तेल आहे. ते कशाला आहे, पिठामध्ये मळण्यासाठी. मी कशाला होळी स्पेशल बनवते आहे, म्हणजे आमच्यामध्ये आहे ना होळीला पोळ्या बनवतात, म्हणून मी पोळ्या बनवते. थोडेसे तुम्हाला दाखवते 2-3 करून. पीठ मळून आहे ना गोळा करून 10 मिनटं ठेवलं होतं ढाकून. आता असं मस्त मस्त छान झालं आहे. आता मी याचे गोळे पाडते. आणि सारणचे बघा, हे सारणचे असे गोळे केले आहेत. 11 गोळे करून घेतले आहेत. आणि त्या पद्धतीने आहे ना हे आपण पोळ्या बनवायच्या आहेत ना, म्हणजे कोणता पण पीठ फुकट नाही गेला पाहिजे, म्हणून या पिठाचे पण आपण 11 गोळे करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला बनवताना दाखवते. हे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता त्याच्यामध्ये आहे ना मी सारण भरून घेते. असं गोल जरा पोपी करायची आणि आपण गोळे करून घेतले ना सारणाचे, ते असे त्याच्यामध्ये भरायचे. आणि कसे एकदम छोटे नाजूक बनवायचे आहेत, जास्त लाटायचे नाहीत, म्हणजे पुरीसारखे, म्हणजे स्पेशल होळी. असे मस्त भरून घ्यायचे आणि एकदम पुरीसारखे छान एकदम छोटेसेच लाटायचे आहेत. तुम्हाला अजून एक भरून दाखवते. खाली हाताला चिपकतं ना, म्हणून असं खाली पीठ घ्यायचं, आतमध्ये पीठ नाही लावायचं. म्हणजे जेवढे पुरण असेल ना तेवढे पिठाचे गोळे बनवायचे, म्हणजे पीठ पण फुकट नाही जाणार आणि सारण पण नाही फुकट जाणार. याचं ना दाबत जायचं असं, म्हणजे जसं पीठ आहे ना वरती येत जातो, असं वरती आलं पीठ की त्याची अशी पारी आवळत जायची मोदकासारखी. आणि एकदम पुरीसारखे छान म्हणजे बारीक लाटायचे आहेत. आता मी असे सर्व तुम्हाला पहिले भरून घेते आणि मग लाटून दाखवते. आता मी छोटे छोटे पोळ्या आहेत ना तुम्हाला पिवळा कलर करून दाखवते. अशी हळद घ्यायची पिवळी, थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता मी याच्यामध्ये गोळीमध्ये सारण भरलं आहे. आता हे आहे ना पीठ लावायच्या आधी असं सुकं पीठ नाही आधी लावायचं, आधी त्याला कलर लावून घेते आणि नंतर त्याला मी पीठ लावून लाटून घेणार आहे.
असं वरून पीठ लावायचं. म्हणजे कसं पिवळे, म्हणजे होळीचे कलर आपण वापरतो ना, असे होली स्पेशल होली, म्हणजे त्याच्यासाठी असे कलरफुल असे करायचे. हे पण गोळी हळदीमध्ये डुबवते. असे कलरफुल आपण छान करायचे. म्हणजे पहिला पिठामध्ये कलर नाही मिक्स करायचा, वर गोळी सारण भरलं ना, गोळीला असं कलर लावायचा, म्हणजे दिसायला छान होळीसारखा कलरफुल. आता मी तुम्हाला लाटून दाखवते छोटे छोटे. म्हणजे पाव किलो पुरण डाळ आणली होती आणि पाव किलो मैदा. असे छोटे लाटायचे आहेत. असं पुस्तक घ्यायचं. हे बघा असे मी लाटले आहेत, मी तुम्हाला दाखवते. आधी मी पहिले लाटून घेते. असे छोटे छोटे असं मोठं पुस्तक घ्यायचं, म्हणजे पंख्याची हवा नाही लागली पाहिजे म्हणून. असे नाही तर पंख्याची हवा लागली ना की सुकतात, म्हणून असे पुस्तक घ्यायचं मोठं, पेपर वगैरे घ्यायचं आणि असं झाकून ठेवायचं. आता मी एकच पोळी बनवते ही, म्हणजे 4 कलरची एक पोळी अशी बनवते कलरफुल होळीची स्पेशल. अशा मी त्या 4-5 बनवल्या आहेत कलरच्या. मी तुम्हाला दाखवते. पहिलं भाजायच्या आधी तुम्हाला दाखवते. त्याचा कलर लावायचा आणि त्याच्यावर पीठ टाकायचं सुका. आता ही पण तुम्हाला लाटून दाखवते. असे छोटे छोटे लाटायचे. आता हे माझे सर्व लाटून झालेले आहेत. आता मी तुम्हाला कसे कसे कलर लावले ते दाखवते आणि नंतर भाजते. हा एक कलर झाला. एक पोळी बनवली 4 रंगाची. हे पिवळ्या कलरचे 2 आहेत. असे पुस्तकामध्ये ठेवायचे. असे लाल कलर आहे, 2 बनवले आहेत. हे ऑरेंज कलर आहे, हे 2 बनवले आहेत. हिरवे कलर आहेत, हे असे 2 बनवले आहेत. आणि सफेद कलरचे आहेत. हे सफेद कलरचे पण असे 2 बनवले आहेत. असे पुस्तकामध्ये ठेवले ना पेपरावर तर ते सुकत नाही. हे सफेद कसे, ह्याला कलर नाही लावला आहे. जो पिठाचा कलर आहे ना तोच हा कलर आहे. असे लाटून आहे ना असे झाकून ठेवायचे, म्हणजे कसं माहिती आहे पंख्याखाली सुकत नाही. आता मी हे सर्व तुम्हाला आहे ना भाजून दाखवते. हे घी घेतलं आहे गरम करून 2 चमचा. हे घी घातलं आहे गरम करून पोळ्यांना वरून लावण्यासाठी. आता मी एक एक पोळी करून आहे ना भाजून काढते. तवा ठेवला आहे आणि गॅस पण पेटवला आहे. असं पाणी टाकून बघायचा तापला काय नाही ते. तवा तापला आहे. आता त्याच्यामध्ये मी पोळी टाकते. ही आधी पहिली कलरफुल बनवली आहे ती आधी टाकते. असं फिरवला की आपण असं काविल तर त्याच्यावर असं फिरवायचा, म्हणजे कसं ते फुगतात पण चांगले आणि कडेने भाजतात पण. मस्त फुगले बघा छान. आता ह्याच्यावरती आहे ना घी सोडायचं. मस्त भाजली आहे. असे सर्व आहे ना मी भाजून काढते.
असे मस्त दाबून दाबून भाजायचे, असे फुगतात मस्तपैकी. त्याच्यामध्ये असं गिलकी सोडते थोडं. आता असे सर्वून भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चांगले कडेने असे चांगले भाजून घ्यायचे. होळीच्या स्पेशल मस्त पुरणपोळ्या रंगीबेरंगी एकदम छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा मस्त. रंगीबेरंगी होळीच्या कलरफुल मस्त पुरणपोळ्या छान झाल्या आहेत. अशा तुम्ही पण बनवा. सर्वांना माझ्याकडून हॅपी होळी.